नमस्कार, मेजवानी बाय वर्षामध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत चटपटीत सगळ्यांना आवडणारा चाटचा प्रकार म्हणजेच रगडा पॅटीस। अगदी सोप्या पद्धतीने झटपट बनणारी ही रेसिपी कशी करायची ते बघूया। त्याकरता मी इथे 1 कप पांढरा वाटाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतला आहे। आता हा वाटाणा आपण एका कुकरमध्ये टाकून घेऊया आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याला 4 शिट्टी येईपर्यंत मऊसर असं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। अशाच नवनवीन रेसिपीसाठी मेजवानी बाय वर्षाला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। पॅटीस करता मी इथे 7 ते 8 बटाटे उकळून घेतलेले आहे। थोडी हळदी पावडर, चाट मसाला, कोथिंबीर आणि बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत। आता हे बटाटे आपण बारीक कुस्करून घेऊया। या पद्धतीने आपण हे बटाटे कुस्करून घ्यायचे आहेत। आता यामध्ये आपण हळदी पावडर, थोडासा चाट मसाला, थोडीशी कोथिंबीर, चिरलेली हिरवी मिरची आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊया। आता ह्या प्रकारचा एक गोळा तयार झालेला आहे आणि आता आपण याचे पॅटीस तयार करून घेऊया। जर तुमचे पॅटीस जमत नसतील तर भिजवलेले थोडेसे पोहे त्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा ब्रेड पाण्यामध्ये भिजवून टाकू शकता। आता हे आपले पॅटीस तयार आहेत। आता आपले वाटाणे पण मऊ असे शिजून झालेले आहेत। आता याला आपण याप्रमाणे मॅश करून घेऊया किंवा तुम्ही मॅशरने पण करू शकता। आता एका कढईमध्ये आपण थोडं तेल घ्यायचं आहे आणि तेल तापलं की त्या तेलामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि आता हा कांदा आपण परतून घेऊया। या कांद्याला एकदम लाल असं आपल्याला करायचं नाही आहे। कांदा गुलाबी झाला की त्यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट टाकूया। आता हे आलं लसूण सुद्धा आपण छान परतून घ्यायचं आहे। आता आपला आलं लसूण आणि कांदा परतून झालेला आहे। आता आपण त्यामध्ये मसाले टाकूया। 1 छोटा चमचा हळदी, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा जिरे पावडर आणि थोडासा चाट मसाला आपण यात टाकून घेऊया आणि थोडी कोथिंबीर पण आपल्याला यात टाकायची आहे आणि आता हे आपण परतून घेऊया। आता हे आपले मसाले 2 मिनिटांपर्यंत परतून झालेले आहेत। आता यामध्ये आपण मॅश केलेले वाटाणे टाकून घेऊया। या वाटाण्याला खूप छान चव असल्यामुळे यामध्ये गरम मसाला टाकण्याची गरज पडत नाही। बिना गरम मसाल्याचा हा रगडा खूप छान तयार होतो। अगदी टेस्टी असा रगडा तयार होतो। आता यामध्ये आपण आवश्यकतेनुसार पाणी टाकूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकायचं आहे। आता आपला रगडा तयार झालेला आहे। एकदम टेस्टी आणि दिसायला पण खूप छान असा रगडा तयार झालेला आहे। आता आपण पॅटीसची तयारी करून घेऊया। एका पॅनवर आपण तेल टाकायचं आहे आणि आपण तयार केलेले पॅटीस त्यावर ठेवून शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत। 2 ते 3 मिनिटं स्लो गॅसवरच आपण त्याला शॅलो फ्राय करणार आहोत। 2-3 मिनिटं झाल्यानंतर आपण हे परतून घेऊया। एक छान असा गुलाबी रंग आलेला आहे। आता या पद्धतीने आपण सर्व पॅटीस शॅलो फ्राय करून घेऊया। तयार आहेत आपले क्रिस्पी आणि छान दिसणारे पॅटीस सुद्धा। आता आपण याला सर्व करून घेऊया। एका प्लेटमध्ये खाली रगडा टाकायचा, त्यावर आपल्याला पॅटीस ठेवून घ्यायचे आहेत। वरून पुन्हा थोडासा रगडा टाकायचा आणि चिंचेची आंबट गोड चटणी टाकायची आहे। याचा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे। आता यावरून बारीक चिरलेला कांदा आपल्याला टाकायचा आहे आणि घरी केलेली बारीक शेव आपल्याला वरून टाकायची आहे आणि थोडासा कोथिंबीर टाकायचा आहे। या डिशमध्ये आपण सर्व पदार्थ घरीच तयार केलेले आहेत, त्यामुळे बाहेरून काही आणण्याची गरज पडली नाहीये। तयार आहेत आपले एकदम चटपटीत रगडा पॅटीस। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। धन्यवाद।